परफेक्ट रेडी झालेले आहेत. कसे दिसतात बघा, एकदम भारी. टेस्ट काय भारी असतील याच्यात काय विषयच नाही, कारण आई बनवतच भारी क्लास. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिल्या तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर आज पण उशिराच ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे शुक्रवार. तर आता टाइम झालेला आहे, कारण 8:45 झालेले आहेत. तर कुडाला गेलो होतो कामानिमित्त, तर आत्ता आलोय जस्ट. आणि सगळ्यात पहिले तर लागलेली आहे भूक, कारण संध्याकाळी चाय काय प्यायलो नाही, चायचा टायमिंग निघून गेला. तर पहिला काहीतरी खाऊन घेऊया. चला, आज आपल्या नाश्त्यासाठी काय आहे बघा मंडळी. नाश्ता म्हणजे चायनीज आज खाऊया. ट्रिपल राईस आणणार आहात का दिवल्या? हा, ट्रिपल राईस करा या. खूप दिवसानंतर ट्राय करतोय, पण एकदम मस्त. टीव्ही घेतलो पण हो, टाइमपास जाता, टाइम पटापट जाता. टीव्ही बघित काय खाऊचं असलं काय, आता पहिला तरी फास्ट तरी खाऊन जाय. आता बसलो का टीव्ही बघित कधी टाइम जाता तो पण काय कळणार नाही. बघता बघता फिनिश जाऊ गेला बघा. शेवटचे 2 चमचे राहिलेत. ओके, फायनली फिनिश. नाश्ता तर मंडळी आपला करून झालेला असा. आणि आई काय करतात, तर कालच्या ब्लॉग मध्ये आई दिसाक नाही होती, कारण काल ब्लॉगच योग नाही होतो. तर काल टाइम नसल्यामुळे काल ब्लॉग करून मिळाक नाही, त्याच्यामुळे ब्लॉग काय योग नाही. आज पण मेसेज वगैरे येलेले, तर गडबड झाल्यामुळे ब्लॉग योग नाही. आणि आई काय करतात, आई तुमच्या आवडीची गोष्ट करतात. आज सुद्धा वेगवेगळेच पदार्थ बनवता. वेगळं नाही बनवलं ना अगोदर पण आज जरा वेगळं कशाक म्हणते ना, तुमका थंय गेल्यानंतर सांगते. चला, तर ही बघा मंडळी आई. आणि आई आज वेगळा किती म्हटलंय, वेगळा किती हे बघा. हे तिसरे काल सकाळी घराकडे गेलेले, तर घराकडे घेतलेलं. हा, मी चपाती घरी होते ना, दिव्या म्हटलं तिसरे घेऊन ये त्याच्याकडनं. तर हे 50 रुपयाचे इतकेशे जाते. 50 रुपयाचे तर मला 50 रुपये वाटत देते. म्हटलं 50 रुपयाचे घे, कारण बाकीचे कोण खाऊचे नाही, आम्ही दोघंच खाऊ. नाश्ता नाही तसं नाही, असत पण लहान असं साईज, पण त्याची साईजच लहान. आता म्हटलं करतलं काय, घेतलं करणार काय, परत देतलं कसे, असं झालं. तर त्याच करूचा याच्यातच बनवायचं काय. भांडा पण ऐक्यातला असं लावल्या ना, तर बघा ठेवायचंच होत नाही. येस. कांदा परतून घेऊया, कांदा व्यवस्थित परतवून घेऊया. बहुत बरी वाटतं बारकीशी कढई ना. त्याच्यात तेल जास्त तापवून जुनी झाली ना, साईड ना काय झालं. ती काय घेतलेली आपण, थोडीशी शेजवान चटणी करूच्यासाठी. थोडीशी शेजवान चटणी करून घेतलेलं. हा, व्हायचंच करूची असली तर. पण आज तिचा वापर काय काय करू होता तो बघा. आता जास्त त्याच्यात तळूचच करतो काहीतरी. तर आपण टोमॅटो जरा नरम होईपर्यंत घालूया. मीठ टाकते, लवकर नरम होतं. टोमॅटो नरम झाला, याच्यात टाकूया आलं लसूण पेस्ट. हे रेडीमेड आहे, घरात नाही करू. मसाला टाकूया. थोडं सुहाना मसाला. आता आपलं हे तिसरे. तिसरे आईन व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर बघू शकताय मसाला एकदम व्यवस्थित लागलेलो हा पूर्णपणे. आणि आता आपण याच्यात ऍड करूचं आता म्हणजे पाणी. जरासं पाणी टाकते. तर आता आपण तिसरे उकडून घेतलेलं पाणी आहे. आणि हे तुमका ना चटणी सारखेच भारी लागतले, एकदम भारी. कारण आमटी तर याची बनवून काय हे नाही. वाटत टाकून जरा उकळी येऊन दे.
आणि वाटप टाकूया. 2 सोला टाकूया. 2च टाकूया बस. आणि वाटप टाकूया थोडंसं. कोथिंबीर पण आपली शिवरून झालेली आहे आणि आपली डिश एकदम झटपट लगेच रेडी झालेली आहे. आज एकदम झणझणीत ट्राय करून मिळेल त्याला. चला झाले आपले तिसरे. परफेक्ट रेडी झालेले आहेत. कसले दिसतात बघा, एकदम भारी. टेस्ट काय भारी असते याच्यात काय विषयच नाही, कारण आई बनवतच भारी क्लास. आणि बाकी तुमका कलर आणि बघून कळलं असतं. आपण टाकतो शेंगे बटाटे टाकतात, पण आम्ही नुसतीच केली. बटाटे टाकलेली काय आवडणार नाही. येस, भाकरीवर तर असले खत्री लागतले ना, एकदम जबरदस्त. गॅस बंद करूया. डिश तर आपली रेडी आणि आता गॅस बंद करूया. चला, जसा मंडळी आपला जेवण रेडी झाला ना, आपण जेवक बसलो. ताटा तर आपली रेडी असत आणि आज दाखवते काय काय असा. आज चपाती पण हा, भात पण हा, चिकन असा, कांदो, लिंबू, त्याच्यानंतर या मसाल्यातलं चिकन हा. आणि इकडे आपले तिसरे. तर सगळ्यात पहिले आपण ट्राय करूया तिसरे, कारण तिसरे आपण चिकन काय रेग्युलरच असता. या ग्रेव्ही टेस्ट करूया. आ करा मंडई. ऑसम, खत्री आला आई. जबरदस्त, विषयच नाही. आई करतो एक विषयच नाही. दिव्यांग नको. जेवण तर मंडळी आपला झालेला असा आणि आता टाइम झालेला तो म्हणजे एडिट करूचो. आणि आज काय जास्त काय हे नाही, एकदम डिफिकल्ट एडिट करूचा, कारण ब्लॉगच एकदम छोटं झालेलो. आणि आज एवढाच घडला घराकडे, म्हणजे लेटच कुडावरनं गेले त्याच्यामुळे. तर बाकीचे तर गेलेच सगळे झोपाक. आता मी जाते मस्त एडिट करूया आजचा व्हिडिओ. आणि उद्या मी मंडळी येतले कणकवलीमध्ये संध्याकाळी. उद्या संध्याकाळच्या टायमा कणकवलीक असतले, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी ब्लॉग बघताय. तर बघूया कोण कोण भेटतं उद्या आणि काय. बाकी काय नाही, आता करूया मस्त एंड, कारण सकाळी लवकर जाऊचं असा भाड्याक. सकाळी करेक्ट 5 वाजता कुडावरनं रेल्वेनं भाडं आणून सोडूचा आणि परत आमच्या इकडनं परत नेऊन कुडामध्ये सोडूचा. सलग 2 भाडी आहेत उद्या, म्हणजे 6:30 वाजता आणि 5 वाजता. त्याच्यामुळे थोडं तरी आराम करूकच होयो, कारण उद्या जो दिवस असतो धावपळीत जातो शनिवार. तर करूया एंड आजचा ब्लॉग. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.